नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत। चला पाहू काही ठळक घडामोडी। चोर सोडून संन्याशाला फाशी असेच काहीसे दिवा येथे घडले आहे। म्हणतात ना की मनात संशय भरला की मग त्याला औषध नाही ते काही अंशी खरे दिसत आहे। सोशल मीडियावरून मूल चोरणारी टोळी फिरत असल्याच्या बातम्या, व्हिडिओ सध्या व्हायरल केले जात आहेत। त्यामुळे स्वतःच्या मुलाशी किंवा नातेवाईक मुलाशी बाहेर बोलणे देखील अवघड होऊन बसले आहे। आपणास एक किस्सा सांगतो। मित्राचा मुलगा रस्त्यात हट्ट करत होता आणि बाबांनी हट्ट पूर्ण करण्यासाठी तो रस्त्यात रडायला लागला, म्हणून त्याच्या बाबांनी त्याला हाताला धरून नेण्यास सुरुवात केली। झाले लगेच लोकांना मुलाला पळवून नेतोय असा समज झाला आणि लोक जवळ गेले। नशीब मुलगा हे माझे बाबा आहेत म्हणाला, नाहीतर काय झाले असते। आपण दर्शक सुज्ञ आहात। मुद्दा असा आहे, नव्याने राहिला आलेल्या मुलाला बिल्डिंग मध्ये शिरताना लोकांनी पाहिले आणि मूल चोर म्हणून त्याला बेदम मारले। हा सर्व प्रकार ठाणे जिल्ह्यातील दिवा या भागात घडला आहे। पोलिसांनी, सरकारने खरे तर लोकांना जाहिराती देऊन आवाहन करायला पाहिजे की शहानिशा केल्याशिवाय कोणाला कायदा हातात घेऊन मारू नये वगैरे। आपणास जी दृश्य आम्ही दाखवत होतो त्याला आपण आता पाहू। मित्रांनो, आमच्या व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आपण सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा। आशा आहे चांगल्या कामाला आपण नक्की हातभार लावाल। तुर्तास इतकेच। डंडा